सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील व माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून कराडमधील जळीतग्रस्त वस्तीची पाहणी योग्य ते सहकार्य करण्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. कराड शहरातील टाउन हॉल शेजारी वेश्यावस्तीत मध्यरात्री आग लागून सुमारे 25 घरे बेचिराख झाली याची माहिती मिळताच पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन जळीतग्रस्तांचे सांत्वन केले तसेच प्रशासनाने योग्य ती कार्यवाही करावी अशा सूचना दिल्या. याबरोबरच माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडूनही जळीतग्रस्त वस्तीची पाहणी करण्यात आली. या वस्तीमधील लोकांची तात्पुरत्या स्वरूपाची राहण्याची व जेवणाची सोय तातडीने करण्याची सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना दिल्या. यावेळी नगरसेवक राजेंद्र उर्फ आप्पा माने, इंद्रजित गुजर, अशोकराव पाटील, प्रदीप जाधव, मुख्याधिकारी रमाकांत डाके यांच्यासह स्थानिक नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. एसपी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट कराड. बिरोबा मंदिर परिसरामध्ये रात्री 1:30 ते 2 सुमारास आग लागली आणि लोकवस्ती दाट असल्यामुळं आणि बहुतांशी गरीब मंडळी कुटुंब त्या ठिकाणी आहेत, दाटीवाटीची वस्ती, त्यामुळं आग मोठ्या प्रमाणामध्ये पसरली. प्रशासनानं सर्वांनी नगरपालिकेनं आग विझवण्याचा प्रयत्न केला. या आगीमध्ये ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना त्यांच्या घरांचे पंचनामे करायचं काम या ठिकाणी सुरू आहे. कराड शहरातल्या सामाजिक संस्था, नगरपालिका, इतर मंडळी स्वतःना सहकार्य निश्चित त्या ठिकाणी करतील. सुदैवानं यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी त्या ठिकाणी झाली नाही. आपण म्हणता ती गोष्ट खरी आहे की इथं फायर फायटरची गाडी येण्यामध्ये अडचण आले आणि नागरिकांची मागणी त्या ठिकाणी आहे आणि तसं सकृतदर्शन दिसतं की इथं अनावश्यक ज्या जिथं व्यवसाय सुरू असे काही गोष्टी इथं दिसत आहेत आणि मग रस्ता चांगला करणं हे प्रशासनाची जबाबदारी आहे. तशा दृष्टीनं लोकांची मागणी त्याप्रमाणे प्रशासन निश्चित कारवाई करेल. पण जर हे रस्त्याचं त्या ठिकाणी रुंदीकरण असताना पुन्हा तुमच्यासारख्या मीडियानेसुद्धा सहकार्य करणं आवश्यक आहे, कारण अशी घटना घडल्यानंतर सुदैवाने काय की जीवितहानी झालेली नाही, त्यामुळं आपण त्या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करू शकतो. पण निश्चित या ठिकाणी या गोष्टीचा बोध घेऊन प्रशासन योग्य ती कारवाई निश्चित करेल. आता कसं आहे की ही घटना घडल्यानंतर आता प्रशासन इथं कारवाई करेल, इथल्या एखादा गेलं, तसं गावामध्ये इतर ठिकाणी जी ठिकाणं आहेत त्यामध्ये सुद्धा तशा प्रकारची कारवाई केली जाईल, त्या लोकांना तशा सूचना दिल्या जातील. विशेषतः दाटीची वस्ती आहे, घरात कोणत्या त्या ठिकाणी सिलेंडर कशा प्रकारे ठेवावं, काय करावं, या गोष्टी त्या ठिकाणी ते निश्चित प्रबोधन करतील.